श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त भक्तांनो जर तुम्ही घरात सतत ओम श्री गुरुदेवदत्त हा मंत्र लावून ठेवला तर त्याचे अद्भुत फायदे मिळतात त्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात भांडण तणाव नाहीसे होतात आजारपण दूर होऊन आरोग्य सुधारतं व पैशांची व सुखसमाधानाची घरात वाढ होते आणि सगळ्यात मोठे म्हणजे दत्तगुरूंचं वास्तव्य आपल्या घरात होतो म्हणूनच भक्तांनो हा मंत्र घरात नक्की लावा आणि स्वतः अनुभव घ्या जय श्री गुरुदेव दत्त ओम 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 श्री गुरु That at

श्रीगुरुदेवदत्त the दत्त ॐ श्री गुरुदेव दत्त ॐ श्री गुरुदेव

श्रीगुरुदेवदत्त

श्रीगुरुदेवदत्त

श्रीगुरुदेवदत्त But that त् ॐ श्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेवदत्त the त्त ॐ श्री गुरुदेव दत्त

ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त that